भुरग्यांनी शिकयलो सारको जालो आठ दिवस जालो मरे जाता असं कोण आरे पळून कोण जरा पाड पडल्याची सोबत राहता विष्णू हॉलिडे पण घरते राहिले 1 मिनिट घरता आता भोंगा हेलो मुई बघलो काय चोपडलो 5 पाठ वेळ झाला प्रिन्सिपलाक रेकॉर्ड झाला पोतून वेळ झाला जाल्यार आपल्याक क्लास होते देर बंद ताका नुका दिना मुई काच मावना पाचरी झाली ताका आज उकडू बसून घ्यायचे आधी ने सगळं कळकळ येता तेका लागून हांवें सर्वीस नाको पाताळा मातशें यो आनी चोय रे मुते गीताली चड्या केसरी देख शिकायली गो चड्या केसरी देख शिकायल्या किसा रे अगो आ हातार घेन आमच्या घराचे सगळे आरशी फोडून उडले मग त्याने हा केसरी देख शिकायली गो भुरगा आणले तर भुरगा रे भुरगा हा देखून हातराने घ्यायचा देखून हातराने घ्यायचं गो बॉल नाही बॉल काबार झाला भुरगा आणले तर तुमच्या घराच्या आरशी फोडले आवड देशमुख पडते का या गोरूच्या लोकांनी करूच ते देशमुख पडते का आवड तुझ्या घराकडे पावलं ओळलं जातं आमच्या घराकडे लहान जातं अरे भुरगा तुझा आगो रस्त्याला बॉल दित होता ओ रेड्या ओय रे म्हणता हा हा किती द्यायचं काय गं तू किती म्हणतो का मामी तुझ्या म्हशी किती करते म्हणते भुरगा त्या भुरगा रे त्या कोण आले कोण मनीस आणि कोण जनावर आवड कसली बॉडी का काय नको जनावरा बॉडी का काय अगं मुंछा बॉडी का काय नको त्याला मुनी शिकायचा की तू मार्ग अरे किती आता होते तुम्ही काय जाया गो पहिला म्हणजे हरे हे जरा लागला मी येतो अरे भुरगी जात नाही आता भुरग्या आवाजावर कळा ना किती जाण मरे ओय हेसली गुरगे आवाज चिडू झाला की चल्ला रे चल्ला जल्ल्यापासून चालला त्या काला भाषे पता तुमरे हसत आहे तो हरमे देशकडे आमका हरपी पा आमका नाकते काय हरपी पा नाकते नाही आम काय आहा ती नाक कसा बाबा आवोय त्या काय दिसतील नाही बोलत आज दिसतो तो करता आज दिसत ना किती आपण लोक रे अच्छा चढा गेली कोडे रे माशे चोय रे दगीच बास तू झाला चोय पुढं ना तू लागले रे जाऊ लागलं तुका गोवा हाटल्या तुझी गे चेड्या उभं सोडला एक असून याच्या गासून त्याच्या गासून आमच्या गासून अरे किती गासून किती असले आमच्या गासून नका बाहेर तू गेला असतो रे तू गेला कसं रे कसा समरे नका बाहेरला कसं रे तू गेले लोका तुमच्या लोक बोलला लोक वर पावलं बरे हा लोकांनी पाहिलं कुठे का लोकांची काय नाही काढला देवान सांगल्या कोणाको ना ते हेल्प कर म्हणून आज दिसाले कुंड्या त्याच कुंड्या कोणी करीत हा कोण गास्त पडले का भाषा पाला रे तू पण जोडा मत पता ते पता तो असतो तुम्ही किती उभ्या देता उभी सेन्सर सगळे तांबडे लाईन पडे बरे पडली कचरा बरे सोळा लाटेस केले सगळे समजे का फेल जाऊन सातवा गाव फेल झाला सब बघा असा सो मुर्गा हाता वर्ल्डचा तरी पास सरकार मुर्गा हाता ऐकाव मार्क्स अचिता इंग्रजी 10 कोकणी 11 हिंदी 12 चढवतोय एक नंबराचे एक नंबराचे केमिस्ट्री 7.5 बायोलॉजी 8.5 जिओग्राफी 6.5 बायोलॉजी मॅथ्स 00